हां, तर सायन्स अँड टेक्नॉलॉजी रिगार्डिंग एक्स्ट्रॅक्शन ऑफ मेटल. आता आपल्याला मेटल एक्स्ट्रॅक्ट का बरं करायला लागतात? कारण आपण ते वापरतो रोजच्या आयुष्यामध्ये. कुठले कुठले मेटल वापरतो मी रोजच्या आयुष्यामध्ये? आयर्न वापरता, ॲल्युमिनियम वापरता, गोल्ड वापरता, सिल्वर, कॉपर, प्लॅटिनम, टीन वापरतो. तर हे सगळे मेटल हे प्युअर स्टेटमध्ये नसतात, त्यांच्या ओअर्समध्ये असतात. म्हणजे थोडक्यात माती जी असते की नाही जमिनीतली, तर या सगळ्या मेटलचे कंपाऊंड आहेत. ऑक्साईड असतात, कार्बोनेट असतात, सल्फाईड असतात, नायट्रेट असतात. तर ह्या कंपाऊंडपासनं मेटल सेपरेट करायची जी सायन्स टेक्नॉलॉजी, त्याला म्हणायचं मेटलर्जी, हो की नाही. आपल्या जवळ एक मेटलर्जीचा कारखाना कुठला आहे बरं? जवळात जवळ JSW वडखळला स्टीलचा आहे तो. तिथे रॉ मटेरियल काय येतं बघितलंय का तुम्ही कधी? नागोठला स्टेशनला यायचो पूर्वी रॉ मटेरियल त्याचं, लाल रंगाची माती यायची आणि ती ट्रकमध्ये घालून मग त्या फॅक्टरीत नेली जाते. आणि त्या लाल मातीपासनं लोखंड आणि लोखंडापासनं स्टील तयार करतात, हो की नाही. तर आयर्नचं ओअर म्हणजे काय? आता हे कोकणामधली लाल माती आहे की त्याच्यामध्ये आयर्न आहे, त्याच्यामध्ये आयर्न ओअर जर आपण शोधलं तर कसं असेल ते बघा. हे आयर्न ओअर आहे, लोखंड. अशा प्रकारची लाल माती म्हणजे त्या आयर्नचं ओअर आहे. याच्यापासून आयर्न एक्स्ट्रॅक्ट केलं जातं. फक्त गोल्ड असतं ते फ्री स्टेटमध्ये असतं, गोल्ड माइन, ओके नाही. सोन्याची खाण जी असते तेव्हा डायरेक्ट सोनंच मिळतं त्याच्यामध्ये. कारण गोल्ड इज अ नोबल मेटल, इट डझंट रिॲक्ट विथ एनी अदर एलिमेंट्स. त्यामुळे ते गोल्ड डायरेक्ट गोल्ड म्हणूनच मिळतो, ओके नाही. अशी एखादी पाहिजे ना माइन आपली मस्त, गोल्ड माइन. पण गोल्ड, प्लॅटिनम हे दोन जर मेटल सोडले आणि काही प्रमाणामध्ये सिल्वर, तर बाकी सगळे मेटल त्यांच्या ओअरच्या स्वरूपात आढळतात. मोस्ट मेटल बिंग रिॲक्टिव्ह डू नॉट अकर इन नेचर इन फ्री स्टेट बट आर फाउंड इन कंबाइंड स्टेट ॲज दे आर सॉल्ट्स सच ॲज ऑक्साइड्स, कार्बोनेट्स, sulfides and nitrates. However, most unreactive metals that are not affected by air, water and other natural factors like silver, gold, platinum generally occur in free state. Compounds of metal that occur in the nature along with impurities are called minerals, and minerals from which metal can be separated economically and profitably are called ore. कुठल्याही मातीतनं मेटल एक्स्ट्रॅक्ट करून चालायचं नाही ना, हो की नाही. आपला झालेला खर्च आणि मेटल विकून मिळणारा आपल्याला पैसा, याच्यामध्ये काहीतरी एक सूत्र गणित असलं पाहिजे ना, हो की नाही. नाहीतर एक्स्ट्रॅक्ट करायला लागले 100 रुपये आणि बाजारात विकायला गेलं 80 रुपये किंमत येते, मग उपयोग नाही. त्यामुळे कुठे पण माईन नाही उभारत. जिथे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये तो मेटल मिळतो तिथे त्या मेटलची माईन असते. सो ओअर कंटेन मेनी टाईप्स ऑफ इम्प्युरिटीज. असं कोणी शुद्ध देणार ओअर देणार तुम्हाला की चला हे आयर्न ओअर एकदम प्युअर स्टेटमध्ये, असं नाही देणार. त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटीज मिसळलेल्या असतात, सॉईल, सँड, रॉकी सबस्टन्सेस. या इम्प्युरिटी काय म्हणायचं? गँग. these impurities are called gang. Metal can be extracted from their ore by means of method of separation. The process of extraction of metal in a pure state from the ore is a part of metallurgy. Ore are taken out of the mine and gang is usually separated from the ore at the site itself by various methods. Then ores are carried to the place where the metals are produced. Their metals are extracted in their pure form. They are further purified by different methods of purification. ही एंटायर जी प्रोसेस आहे तिला म्हणायचं मेटलर्जी, हो की नाही. तसं चॅटर्जी, बॅनर्जी तसं हे नाही, त्याचा काही संबंध नाही बरं का. चॅटर्जी, बॅनर्जी आडनावं कुठून आली माहिती आहे का? त्यांची खरी आडनावं ही चट्टोपाध्याय आणि बंडोपाध्याय अशी होती. ते इंग्रजांना उच्चारता येईना म्हणून त्यांनी त्याचा अपभ्रंश केला.
इंग्रज सगळ्यात पहिल्यांदा बंगालमध्ये गेले, त्या बंगालच्या नावाची वाट लावली हो की नाही. त्या कोलकाताचं कलकत्ता केलं त्यांनी, मुंबईचं बॉम्बे केलं, असं काहीतरी वेडे वेडे चाळे करून गेले ते. असो, आपल्याला काय बघायचं आहे, मेटलर्जी, द सायन्स अँड टेक्नॉलॉजी. चला लिहूया, मेटलर्जी. धातुशास्त्र, ओके. मेटलर्जी, the science and technology regarding the extraction of metal, science and technology regarding extraction of metals regarding extraction of metals science and technology regarding the extraction of metals from ores and their purification. And their purification. For the youths, joy is called metallurgy. धातुशास्त्र. आपल्याला प्राचीन काळापासून धातुशास्त्र माहित होतं भारतीय लोकांना. लोह, नंतर ताम्र म्हणजे तांब, एक्स्ट्रॅक्ट करायची पद्धत भारतीयांना हजारो वर्षांपासून माहित होती. रिएक्टिव्ह मेटल्स अकर इन द फॉर्म ऑफ reactive metals occur in the form of their oxides, occur in the form of their oxides, carbonates, sulfides and nitrates, sulfides and nitrates. अरे नको रे, sulfide and nitrates. Non-reactive metals like gold, platinum and silver, gold, platinum and silver occur in their free state. आता 3 डेफिनेशन, मिनरल, ओर आणि गँग. पहिलं काय, मिनरल.
Minerals. What are minerals? Compounds of metal that occur in nature. Compounds of metal. Compounds of metal that occur in nature. Compounds of metal that occur in nature म्हणजे निसर्गामध्ये आढळणारी मेटलची कंपाऊंड, त्या सगळ्यांना म्हणायचं मिनरल्स. मग त्यातली काही मिनरल काय असतात? ओअर्स. So what are ores? Minerals from which metals can be extracted profitably and economically. Minerals from which metals can be extracted economically and profitably. Economically and profitably. हे नका रे बोलो, कारण प्रॉफिट होणार नसेल तर कोण एवढी तकतक करेल? नाही का, JSW कंपनी उगीच करेल का एक्स्ट्रॅक्शन? नाही करणार. गँग काय झालं? वरती हवाय अजून नको ना? गँग म्हणजे काय? इम्प्युरिटीज प्रेझेंट इन ओअर्स. इम्प्युरिटीज like sand, अजून काय? सॉइल, रॉकी मटेरियल्स. प्रेझेंट इन ओअर. ओके नाही, प्रेझेंट इन ओअर. असं आपल्या व्यक्तिमत्वाचं पण आपण एक्स्ट्रॅक्शन केलं काय पाहिजे की नाही? हो की नाही? आपली पर्सनॅलिटी, त्याच्यामध्ये पण बरेच गँग पार्टिकल असतात. ते असे जर वेगळे वेगळे काढले तर मग असं एकदम आपली पर्सनॅलिटी पण प्युअर मेटल, प्युअर गोल्ड सारखी होईल. हो की नाही? सोनं पण काय असं डायरेक्ट नाही मिळत. जरी त्याला कुठली केमिकल रिॲक्शन करायला लागत नसली, त्यातनं माती वेगळी करायला लागते. ती जर केली तशी आपल्या पर्सनॅलिटीमध्ये पण अनेक असे गँग पार्टिकल असतात. हो की नाही स्वराली? ते गँग पार्टिकल रिमूव्ह करायचे आणि मग आपल्याला एकदम प्युअर, आणि मग आपण काय वाटेल ते करू शकतो. एलिमेंट आहे. जेव्हा त्यापासून दागिने बनवतात तेव्हा ते अलॉईंग करायला लागतं, कारण प्युअर गोल्ड इज व्हेरी सॉफ्ट. ते पटकन बेंड होईल. हो की नाही? म्हणजे अशा आणल्या बँगल बनवून आणि मग काय भांडण झालं ताईशी, तर असं ताईने हात दाबला तर ते सगळी बेंड होऊन जाईल ते. म्हणून गोल्डपासनं जेव्हा ज्वेलरी बनवतात तेव्हा त्यामध्ये सिल्वर किंवा कॉपर मिक्स करतात, तेव्हा ते अलॉय तयार होतं. पण एक्स्ट्रॅक्ट करताना प्युअर गोल्ड. आणि जेव्हा असं माणसं इन्व्हेस्टमेंट म्हणून गोल्ड घेतात तेव्हा ते 100% प्युअर गोल्ड असतं. त्याला म्हणायचं 24 कॅरेट गोल्ड. आणि त्याच्यापासून ज्वेलरी बनवताना मिक्सचर बनवतात त्याचं. तर आता गँग, सांगत काय तो, गँग आपल्यापासून दूर केली तर आपल्यातलं प्युअर गोल्ड समोर येईल आणि मग तुम्ही काय काय करू शकाल. बेसिक प्रिन्सिपल्स इन मेटलर्जी. त्यातली पहिली स्टेप आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओअर्स. द प्रोसेस ऑफ सेपरेटिंग गँग फ्रॉम ओअर इज कॉल्ड कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओअर. आता हे गँग बोललो, त्या गँगच्या नंतर लगेच ती गँग दूर करण्याची प्रक्रिया. आताच आपण बोललो ना आपल्यामध्ये पण गँग आहे, त्याला काय म्हणायचं? कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओअर.
द प्रोसेस ऑफ सेपरेटिंग गँग. ऋतुराज. प्रोसेस ऑफ separation of gang. Process of separation of gang. From ore. Process of separation of gang from ore is called concentration. In this process, the concentration of the compound of the desired metal is increased. Various ways are used for this purpose. However, exact way to be used depends on the physical properties of the metal present in the ore and gang. It also depends upon reactivity of the metal and the facilities available for purification. Various factors that could be responsible for environmental pollution are also to be considered. So some general methods of purification are as follows. तर काही प्युरिफिकेशनच्या मेथड या खालील प्रमाणे. त्यातला ए ला काय लिहिलंय बघा, सांगा, वाचून दाखवा मला. ए ला काय लिहिलंय? सेपरेशन बेस्ड ऑन ग्रॅव्हिटेशन. म्हणजे त्या ओव्हरच्या वजनानुसार, नाही का, ओव्हरच्या वजनानुसार, म्हणजे हलके आणि जड, थोडक्यात, हो की नाही, हलके आणि जड एकमेकांपासून सेपरेट करणं. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओव्हर बेस्ड ऑन ग्रॅव्हिटेशन. आता बघा ते कसं केलं जातं. तर पहिलं आहे विल्फ्लाय टेबल मेथड. विल्फ्लाय नावाचा माणूस असणार, त्यांनी शोधली असणारी प्रक्रिया. काय काय दिसतंय मला सांगा इथे, ते आपण नंतर टेक्स्ट नंतर वाचू. काय काय दिसतंय सांगा. सगळ्यात वरनं काय सोडलाय? पावडर्ड ओव्हर. म्हणजे तिथे मिल असते अशी, ओके ना. स्टोन क्रशर वगैरे बघितले असतील तुम्ही. तसं एक प्रकारचा क्रशर आहे. त्या क्रशरमधनं ओव्हरला बारीक केले आणि ती पावडर या ट्रे मधनं सोडली. आणि वरती काय सोडाय तिथे आहे अजून वॉटर सोडलाय तिथनं, फ्लोईंग वॉटर. आणि हे विल्फ्लाय टेबल आहे, त्याला स्लिट्स आहेत. स्लिट म्हणजे खाचा आहेत त्याला. आणि त्या टेबलला काय म्हटलंय? ते व्हायब्रेट होत आहे, वर खाली वर खाली वर खाली वर खाली वर खाली. काय होईल मला सांगा? वाहतं पाणी आहे, टेबल व्हायब्रेट होत आहे, आपले गँगचे पार्टिकल हलके आहेत आणि ओव्हर जड आहे. ओव्हर तिथे अडकून राहील त्या स्लिट मध्ये आणि ते उडून नाही, वाहून जाईल. वाहत्या पाण्याबरोबर ते वाहून जाईल. बरोबर आहे. विल्फ्लाय टेबल मेथड. हे बघा, विल्फ्लाय टेबल. व्हिडिओ विल्फ्लाय टेबल 3. स्लिट मध्ये ते अडकून राहील आणि जे गँग आहे ते गँग पाण्याबरोबर वाहून जाईल. आणि एक छान असं म्युझिकल दाखवलं गेलं. शेकिंग टेबल. हे बघा, त्या टेबलला ग्रूव्ज आहेत. पाणी सोडतात. हे ओव्हर आहे. त्या ट्रे मधनं खाली आलं आणि व्हायब्रेटिंग टेबल आणि फ्लोईंग वॉटर.
मग ग्रॅव्हिटेशनल सेपरेशन म्हणजे काय? हेवियर ओव्हर पार्टिकल सेटल डाऊन, हेवियर ओव्हर पार्टिकल सेटल डाऊन, whereas lighter gang particle are carried away along with flowing water. हे बघा इकडनं गँग ते सगळं पाण्यामध्ये मिक्स होऊन निघून गेलं आणि हेवियर पार्टिकल जे आहेत आता बंद केल्यावर बघा हे उरलं की नाही? इथे हे काय उरलं? ओव्हर. अरे सोनच आहे ते. तर हे काय झालं? विल्फ्लाय टेबल मेथड. आता याच्यावर जनरली प्रश्न कसे येतात? तर डायग्राम ते काढून देतील आणि डायग्रामवर प्रश्न विचारतील. दुसरं आहे या ग्रॅव्हिटेशन मधलं, दुसरं आहे हायड्रोलिक सेपरेशन. Hydraulic separation method is based on working of a mill. So there is a tapering vessel similar to that used in the grinding mill. It opens a tank-like container that is tapering at the lower side. The tank has an outlet of water on the upper side and a water inlet on the lower side. हे खालच्या बाजूने पाणी सोडलं गेलेलं आहे. Finely ground ore is released in the tank. Forceful jet of water is introduced in the tank. Gang particles are lighter, therefore they flow along with the water jet. मग गँग पार्टिकल सगळे वरच्या बाजूला आणि ते इकडनं सेपरेट होतात आणि ओव्हर जे आहे ते खाली शिल्लक राहतं. याला काय म्हणायचं? हायड्रोलिक सेपरेशन मेथड. हायड्रोलिक सेपरेशन मेथड. हायड्रोलिक वॉशिंग. मागच्या वर्षीला hydraulic washing. फर्स्ट बॅच मागे. This is based on the differences in gravities of the ore and the gang particles. It is therefore a type of gravity separation. हे पहिलं त्यांनी विल्फ्लाय टेबल दाखवलाय. Cassiterite is concentrated by this method. The Wilfly tables are specially made tables for washing of ores. अरे विल्फ्लाय दाखव. The ore is ground to a fine झालं powder बघून आमचं in तात्या. ball mills. Then the powder is काय दिसतच नाही ना. Navigation and hydraulic washing. Hydraulic classifier is a device used to concentrate an ore based on difference between the densities of the यात ore सुद्धा and density gang particles. की लाइटर गँग The पार्टिकल process आणि is हेवियर called navigation. ओव्हर पार्टिकल. The external view of the classifier may be seen here. The powdered ore is fed into a conical reservoir. A strong current of water agitates the powdered ore. Lighter gang particles rise up while heavier ore लाइटर गँग particles पार्टिकल sink वरच्या down. बाजूला, मग इथनं ते आउटलेट फॉर गँग आहे आणि हेवियर पार्टिकल खाली बसतात. अरे त्याच्यात पाणी सोडलं तर वाहत्या पाण्याबरोबर हलके पार्टिकल वर जातील ना आणि हेवियर पार्टिकल खाली राहतील. मग वरचे पार्टिकल इकडनं सेपरेट केले जातात, खालचे पार्टिकल इकडनं सेपरेट केले जातात. मग खाली आपल्याला ओव्हर मिळेल, वरती आपल्याला गँग सेपरेट होईल. असं आहे. चांगला व्हिडिओ नाही याचा अजून. बाकी फ्लोटेशनचे वगैरे Another चांगले method that works on the principal difference
in the densities of हे पुन्हा हे विल्फ्लाय टेबल आलं. तर काय लक्षात ठेवायचं की फाईनली ग्राउंड ओव्हर इज रिलीज्ड इन द टँक. Forceful jet of water is introduced from the lower side. Gang particles are lighter, therefore they flow out along with water jet on the upper side and get collected separately. At the same time, heavy particle of ore collected at the bottom from the lower side. In short, method is based on the law of gravitation, where the particles of same size are separated by their weight. आता तिसरा आहे magnetic separation. This method requires electromagnetic machine. Main part of the machine are two type of iron rollers and conveyor belts. आता इथे बघा काय आहे, एक नॉन मॅग्नेटिक रोलर आहे आणि दुसरा कसा आहे, मॅग्नेटिक रोलर आहे. मग त्याच्यावरनं पावडर ओव्हर सोडलं तर जे नॉन मॅग्नेटिक आहे ते लांब जाऊन पडेल ना सेंट्रीफ्युगल फोर्समुळे, आणि जे मॅग्नेटिक आहे ते चिकटून राहील मॅग्नेटला, मग ते या दिशेने पडेल. मग त्यातला जो मॅग्नेटिक हिस्सा आहे तो सेपरेट करायचा. मग हा त्याला काय म्हणायचं, मॅग्नेटिक सेपरेशन मेथड. मॅग्नेटिक सेपरेशन मेथड. Magnetic separation. This is based on differences in magnetic properties of the ore components. हे कशावर डिपेंड आहे, The ore particles मॅग्नेटिक आणि नॉन मॅग्नेटिक. and the non-magnetic material. नॉन is मॅग्नेटिक आहे gang. गँग. This method is used. The finely powdered ore is dropped on a belt moving on two strong electromagnetic rollers. The magnetic and non-magnetic substances form two separate heaps. The magnetic material forms a heap nearer to the magnetic roller. Froth flotation method. Ores concentrated by froth flotation process are अरे फ्रोथ copper कोटेशन pyrites दाखवलं ना and मॅग्नेटिक are सेपरेशन काय करतं ते, की तर मॅग्नेटिक आणि नॉन मॅग्नेटिक, मॅग्नेटिक आणि नॉन मॅग्नेटिक. The particles of non-magnetic part of ore, they are not attracted towards the magnetic roller, therefore they are carried further along the belt and fall in the collector vessel placed away from magnetic roller. At the same time, the particles of the magnetic ingredients of the ore stick to the magnetic roller and therefore fall in the collector vessel near the magnetic roller. In this way, magnetic and non-magnetic ingredient in the ore can be separated depending on the magnetic nature. For example, cassiterite is a tin ore. It contains mainly non-magnetic stannic oxide and magnetic ingredient ferrous tungstate. They can be separated by this magnetic method. चौथी आहे फ्रॉथ फ्लोटेशन मेथड. काय आहे, फ्रॉथ फ्लोटेशन. फ्रॉथ फ्लोटेशन मेथड. हां, अजून काही चांगला व्हिडिओ असला तर अरे नका रे. Moving away from gravity concentration, I would like to talk to you guys a little bit about our flotation testing capabilities. Right now, we're working on a copper-lead selective flotation project. The sample we're actually working on right now is from our EMS pilot trial, where we were able to generate a pre-concentrate containing over 95% of the target minerals while rejecting 60% of the mass. Flotation process is complex. The fundamental principle is very simple. आता याच्यामध्ये काय केलं जातं की त्यातला काही पार्ट हा ऑइलमध्ये
ऑइलमध्ये विरघळतो आणि काही पार्ट हा पाण्यात विरघळतो. In other words, मिनरल्स विच आर हायड्रोफोबिक अँड हायड्रोफिलिक. once a mineral particle is measurable, the introduction of air and fog will allow mineral यार नका बडबड पोरानो. So water in sulfide ore which rises up in oil आणि gang which settles down with water. आता ऑइल आणि वॉटर मध्ये काय आहे? ऑइल हलका आहे ना, मग ऑइल कुठे वरच्या बाजूला असेल ना. सोडियम एथिल सॅन्थर कलेक्टर. त्या ऑइल मध्ये फ्रॉथ म्हणजे फेस तयार होतो. कॉम्प्रेस एअर सोडली जाते. त्या कॉम्प्रेस एअर मध्ये त्याच्यामध्ये फ्रॉथ म्हणजे फेस तयार होतो आणि पाण्यात विरघळणारे पार्टिकल खाली बसतात आणि जे ज्या ऑइल मध्ये विरघळणारे आहेत ते वरती जातात. बघा ओर पार्टिकलला घेऊन ते वरती चालले. त्याचा फ्रॉथ बनला बघा. फ्रॉथ म्हणजे फेस तयार झाला. अशा रीतीने ऑइलनी वेट होणारे आणि वॉटरनी वेट होणारे असे पदार्थ आपण फ्रॉथ फ्लोटेशनने सेपरेट करतो. तुम्ही म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही इथे कशासाठी आलायत? तुम्ही सगळं रेकॉर्ड होते बरं का. नावा सगळं नको ना करू. उगीच घरी कोणी उघडला व्हिडिओ बघितलं, अरे मेरे बेटे का नाम आया उसमें. द फ्रॉथ फ्लोटेशन मेथड इज बेस्ड ऑन टू ऑपोजिट प्रॉपर्टीज. हायड्रोफिलिक म्हणजे काय बरं सांगा मला. हायड्रोफिलिक म्हणजे पाण्याशी दोस्ती असणारं मटेरियल आणि हायड्रोफोबिक म्हणजे पाण्याशी दुश्मनी असणारं मटेरियल. तर याच्यातले काही पार्टिकल हायड्रोफिलिक आहेत आणि काही हायड्रोफोबिक आहेत. हिअर द पार्टिकल्स ऑफ मेटल सल्फाइड दे आर हायड्रोफोबिक, get weighted mainly with oil, while the hydrophilic property gang particle get weighted with water. So by using this hydrophilic and hydrophobic properties, these ore can be separated from the gang particles. याला म्हणतात froth flotation. In this method, finely ground ore is put into a big tank containing ample amount of water. Certain vegetable oil such as pine oil or eucalyptus oil is added in the water for the formation of froth. Froth म्हणजे phase. Pressurized air is blown through the water and there is an agitator rotating around the axis in the center of the flotation tank. Agitator is used as per requirement. Then bubbles are formed due to the blown air. Due to agitation, foam is formed from oil. The foam rises to the surface and it carries the sulfide ore along with it. That is why this method is called froth flotation method. Particles of certain sulfide float on the foam as they preferentially get weighted by the oil. For example, zinc blende and copper pyrite can be separated by these methods. आणि शेवटली मेथड आहे leaching. The first step in extraction of the metal aluminum, gold and silver is leaching.
इन दिस मेथड ओव्हर इज सोक्ड. सोक म्हणजे ते ओव्हर जे असतं ते ओव्हर भिजवलं जातं in certain chemical or dissolves in that solution due to specific chemical reaction. Gang however does not react and therefore does not dissolve in the solution, so it can be separated. ते नंतर बघू आपण ॲल्युमिनियमच्या एक्स्ट्रॅक्शन मध्ये ही लीचिंग प्रोसेस आपल्याला समजून येईल. तर आता ह्याच्या नोट्स इतक्या सगळ्या डिटेलमध्ये लिहिण्यापेक्षा एक आपण चार्ट काढूया त्याचा. कारण हे ह्याच्यावर प्रश्न म्हणजे मगाशी जसं म्हटलं आपण कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओव्हर. हॅलो, हो हो आहेत. मी करू 5:30ला करतो. हा ठीक करतो नंतर. अरे पोरानो, का तुम्ही छटा? एक तर हे होत नाही. काय झालं? ओपन एक कसं अकाउंट काय ओपन करतो? नोट्स ओपन करायचे म्हणतो. चुप. अरे हो, त्याच्यावरच ओपन करू आपण. मी परत काढणार ते. प्रांजल लय म्हणजे माझ्या कायम आठवणीत राहील. आणि हे पण आठवण राहतील पाठीमागचे. तुम्हाला काही एरवी गप्पा मारायला मिळत नाहीत का रे एकमेकांची? नाही, मग क्लास संपला ना की खाली अंगण्यामध्ये असे मस्त एक गोल करून बसा. नका जाऊ. हा, हे बाई इकडे बघा. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओव्हर्स, त्यातले पहिल्या 2 मेथड आहेत विल्फ्लाय टेबल आणि हायड्रोलिक सेपरेशन. दे आर बेस्ड ऑन ग्रॅव्हिटेशन. विल्फ्लाय टेबल, lighter particle carried by flowing water. Hydraulic separation, lighter gang is separated by water jet. Magnetic separation मध्ये magnetic non-magnetic material separated. Froth flotation मध्ये different materials are weighted by oil or water. Leaching मध्ये substance dissolved in chemical reaction. तर इतका एक फ्लोचार्ट काढा आणि ड्रॉ डायग्राम असं तुम्हाला तिथे ॲस्टेरिक करून लिहिलाय. तर या डायग्राम एकदा का घरी काढल्यात तर मग डायग्राम वरचे क्वेश्चन्स आन्सर करायला तुम्हाला सोपं पडेल. 10th नसतीलच, मग नसतीलच. यावर्षी आपण अपलोड करू. बघतो मी इकडे, नसतील एखाद वेळेस, कारण या 8th 9th पण आम्ही गेल्या वर्षी काढल्या, त्याच्या आधी नव्हत्या.
अरे तुम्ही पण आता गव्हा बडबडायला लागला. टेनच्या नाईटचे आहेत नोट्स, आपण यावर्षी काढूया. चला झालं का? चला झालं का? चला चला पुढे. तर हे झालं कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओर. आता पुढचा पॉइंट आहे एक्सट्रॅक्शन ऑफ मेटल. एक्सट्रॅक्शन ऑफ रिएक्टिव्ह मेटल्स. द मेटल्स ॲट द टॉप ऑफ द रिएक्टिव्हिटी सिरीज. म्हणजे कुठले कुठले मेटल बरं? पोटॅशियम, सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, कॅल्शियम. Reactive metal have large capacity to form cations by losing electrons. For example, reactive metal react vigorously with acid to give hydrogen gas.
highly reactive metal burn reacting with oxygen from air at room temperature. So their extraction has to be done by electrolytic reduction. For example, metals like sodium, calcium and magnesium are obtained by electrolysis of their molten chloride ores. In this process, metal is deposited at the cathode while chlorine gas is liberated at the anode. Electrode reaction during the electrolysis of molten sodium chloride get metallic sodium as follows. The extraction of higher order किंवा higher reactivity metals. Extraction of higher reactivity metals. काय रे काय चाललंय? Highly reactive metals. कुठले हायली रिॲक्टिव्ह मेटल आहेत? पोटॅशियम, सोडियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि ॲल्युमिनियम. लिथियम पण बरोबर. तर याचं एक्स्ट्रॅक्शन कसं करतात? इलेक्ट्रोलिटिक रिडक्शन. इलेक्ट्रोलिटिक रिडक्शन. ॲट कॅथोड काय होतं बघा. कॅथोड कशी असते? निगेटिव्ह. मग तिच्याकडे कुठले अट्रॅक्ट होतील? तर कॅटायन अट्रॅक्ट होतील, हो की नाही? मग कॅथोडला काय होतं? सोडियम प्लस गेट वन इलेक्ट्रॉन अँड इट बिकम सोडियम मेटल देअर. आणि ॲट ॲनोड काय होतं? ॲनोड इज पॉझिटिव्हली चार्ज. So negative anions are attracted. तर क्लोराइड आयन तिथे येतात. एनोड स्नॅचेस इलेक्ट्रॉन फ्रॉम क्लोराइड आयन. मग क्लोरीनचे ॲटम बनतात आणि दोन क्लोरीनचे ॲटम एकमेकांशी रिॲक्ट होऊन क्लोरीन गॅस बनवतात आणि तो क्लोरीन गॅस फ्री होतो तिथनं, हो की नाही? मग हे काय झालं? दिस इज रिडक्शन, हो की नाही? पॉझिटिव्ह चार्ज कमी झाला ना, आणि दिस इज ऑक्सिडेशन. निगेटिव्ह चार्ज कमी झाला. तर अशा रीतीने हायर ऑर्डर जे आहेत, तर उद्या आपण अशा प्रकारे ॲल्युमिनियमचं एक्स्ट्रॅक्शन कसं करतात ते शिकूया. हे आत्ता आपण कसलं एक्स्ट्रॅक्शन बघितलं? सोडियम क्लोराईडचं. हां, म्हणजे याच्यामध्ये मोल्टन सोडियम क्लोराईड होतं. इथे काय असणार? मोल्टन सोडियम क्लोराईड म्हणजे मीठ. त्याच्यामध्ये दोन इलेक्ट्रोड आहेत, कॅथोड आणि ॲनोड. तर याला निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह. तर हे ॲनोड आणि हे कॅथोड. आणि मग कॅथोडला कुठली रिॲक्शन, ॲनोडला कुठली रिॲक्शन, ती लिहिली आपण. आता उद्या आपण ॲल्युमिनियमचं एक्स्ट्रॅक्शन शिकू. थांबा, अटेंडन्स द्या जायच्या आधी. जाने के पहले हाजिरी दो. नहुष इज प्रेजेंट. सुमन, सई, भाग्येश नहीं है ना?